आज आपण वटपौर्णिमा स्पेशल मराठी उखाणे पाहणार आहोत। तर चला तर मग सुरुवात करूयात। आजच्या दिवशी वडाची पूजा करण्याची आहे प्रथा। रावांसोबत ऐकेन मी सावित्री आणि सत्यवानाची कथा। वटपौर्णिमा म्हणजे 7 जन्माच्या गाठी, रावांची साथ भेटू देत मला 7 जन्मासाठी। कांजीवरम साडी बनारसी खण, रावांचे नाव घेते आज आहे वटपौर्णिमेचा सण। वटपौर्णिमा आहे सुहासिनींसाठी मोठा सण, रावांनी जिंकले पहिल्या भेटीतच माझे मन। मराठी संस्कृतीची प्रतिमा, सावित्रीच्या निष्ठेचे दर्पण, रावांसाठी करते मी माझे जीवन अर्पण। वडाला घालते फेरे आणि देवाला करते नवस, रावांचे नाव घेते आज आहे वटपौर्णिमेचा दिवस। वटवृक्षाचे झाड लावून करूया वटपौर्णिमा साजरी, राव म्हणतात मी आहे फार लाजरी। आज आहे वटपौर्णिमा म्हणून ठेवला मी उपवास, रावांचे नाव घेते तुमच्या सर्वांसाठी खास। वडाची पूजा करते ठेवूनी निर्मळ मन, रावांचे नाव घेते आज आहे वटपौर्णिमेचा सण। सौभाग्यवतींसाठी आहे वटपौर्णिमेचा सण मोठा, रावांचे नाव घेते कधीही नको होऊ दे त्यांना तोटा। झाडे लावा झाडे तोडून नका देऊ निसर्गाला त्रास, रावांचे नाव घेते आज वटपौर्णिमेसाठी खास। वडाच्या झाडाइतके दीर्घायुष्य मिळो तुला, रावांचे नाव घेते असेच प्रेम मिळू दे मला। थाटात पार पडला आज वटपौर्णिमेचा सोहळा, रावांचे नाव ऐकण्यास सर्वजण झाले गोळा। वटवृक्ष म्हणजे निसर्गाचा अनमोल ठेवा, रावांची मी आयुष्यभर करेन सेवा। वडाची पूजा करून मागितले दीर्घायुष्याचे दान, रावांसोबत मी संसार करीन छान। वडाच्या झाडाला घातल्या प्रदक्षिणा 108, रावांसोबत बांधली मी जन्मोजन्मीची गाठ। वटवृक्ष सांगतो सत्यवान सावित्रीचा इतिहास, रावांचे नाव घेते वटपौर्णिमेसाठी खास। वटपौर्णिमेला आहे वडाला खूपच महत्त्व, रावांची वाढत राहो कीर्ती आणि कर्तृत्व। वडाची पूजा आज मनोभावे करते, रावांसाठी दीर्घायुष्य मागते। सृष्टीने जसे वडाचे झाड वर्षानुवर्षे जपले, सुखी राहू दे जन्मोजन्मी असेच नाते आपुले। वडाची फांदी लावून करते मी वृक्षारोपण, रावांच्या म्हणण्याप्रमाणे करेन मी परिवाराचे संगोपन। तर अशाच काही महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनेलला सबस्क्राइब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा। धन्यवाद।